हेलो एवरीवन, इन प्रीवियस लेक्चर वी आर स्टडी द फॉर्मुलेशन ऑफ पैरेंटल प्रिपरेशंस। इन दैट वी हैव सीन विच आर द डिफरेंट टाइप्स ऑफ एटीट्यूड्स आर एडेड इन द पैरेंटल प्रिपरेशन टू मेक अ फिजिको केमिकली स्टेबल पैरेंटल प्रिपरेशन। ओके, इन दैट वी हैव सीन विच आर द डिफरेंट टाइप्स ऑफ व्हीकल्स आर यूज, लाइक एक्वायर्स व्हीकल्स, non-aqueous vehicles, again the different types of adjuvants like solubilizing agents, stabilizers, buffering agents, antibacterial agents, then chelating agents, then suspending, emulsifying and the wetting agents and the tonicity factors. Okay, in that we have seen which are the different uses of all these adjuvants and which are the examples of these adjuvants. Now we will see in this lecture the processing of parenteral preparation, okay, or which are the steps involved during the preparation of parenteral formulations. Okay, so here it is a list of steps which are involved in the processing of parenteral preparation. First step is the cleaning of containers, closures and the equipments. Okay, all the containers, then closures and the equipments required to produce or to prepare the parenteral preparations are first cleaned . Then next step is the collection of materials, then preparation of parenteral product, then filtration, filling the preparation in the final container, sealing of the container, then sterilization, evaluation of parenteral preparation and the labeling and packaging. Okay, so we will discuss in detail about the processing of parenteral preparation. So first step is the cleaning of containers, closure and equipments. Okay, while preparing parenteral preparations, which are the containers are required, which are the closures or the different equipments required in the processing of parenteral preparation, they are first thoroughly cleaned to remove any type of foreign particles, then dirt or microorganism from their surfaces. So all the containers, closures and the equipment which are required during the preparation of parenteral product are thoroughly cleaned with a detergent and washing is done with a tap water, which is followed by the clean distilled water and finally rinse with the water for injection. ओके, पैरेंटल प्रिपरेशन करण्यासाठी जे काही आपल्याला कंटेनर्स किंवा इक्विपमेंट्स, अपॅरेटस, ग्लासवेअर्स लागणार असतील ते फर्स्ट काय करायचं आहे, डिटर्जंटने वॉश करायचं आहे. ओके, त्याच्यावरती काही ग्रीज असेल, डर्ट असेल, ते रिमूव्ह करण्यासाठी आपण काय करतो आहे, डिटर्जंटने त्यांना फर्स्ट वॉश करायचं आहे. आफ्टर दॅट इट इज वॉश विथ अ टॅप वॉटर. ओके, नॉर्मल टॅप वॉटरने वॉश करायचं आहे. टॅप वॉटरने वॉश करून झाल्यानंतर अगेन डिस्टिल वॉटरने वॉश करायचं आहे आणि फायनली त्याला आपण वॉटर फॉर इंजेक्शनने वॉश करून घ्यायचं आहे. ओके, दिस इज द स्टँडर्ड प्रोसिजर टू क्लीन द इक्विपमेंट, ग्लासवेअर्स ऑर द कंटेनर्स रिक्वायर्ड फॉर द पॅरेंटल प्रिपरेशन. ओके, फर्स्ट डिटर्जंटने वॉश करायचं आहे, आफ्टर दॅट टॅप वॉटरने त्यांना वॉश करतो आहे आपण, नंतर डिस्टिल वॉटरने अगेन रिन्स करायचं आणि फायनली त्याला आपण वॉटर फॉर इंजेक्शनने रिन्स करायचं. ओके, देन द रबर क्लोजर्स आर वॉश बाय युझिंग द सोल्युशन ऑफ 0.5% सोडियम पायरोफॉस्फेट इन वॉटर. ओके, जे काही रबर क्लोजर्स आपल्याला व्हायल्ससाठी लागणार असतील ते आपण हॉट सोल्युशन ऑफ 0.5% सोडियम पायरोफॉस्फेट इन वॉटर
याने वॉश करायचं. ओके, 0.5% सोडियम पायरोफॉस्फेट इन वॉटर सोल्यूशन तयार करायचं आहे आपल्याला, आणि ते हॉट सोल्यूशनने आपण क्लोजर्स वॉश करायचे, फॉलोड बाय रिन्स विथ अ स्टराईल वॉटर फॉर इंजेक्शन. ओके, सो ऑन स्मॉल स्केल द वॉशिंग्स और क्लीनिंग इज डन मॅन्युअली, बट ऑन लार्ज स्केल द ऑटोमॅटिक वॉशिंग मशीन्स आर यूज. ओके, स्मॉल स्केलवरती किंवा लॅब स्केलवरती आपण मॅन्युअली क्लीनिंग करू शकतो, बट लार्ज स्केलमध्ये किंवा लार्ज स्केल प्रोडक्शन करत असताना तिथे आपल्याला ऑटोमॅटिक वॉशिंग मशीन्स यूज करायचे आहेत. ओके, and that automatic washing machine has all the facilities, that is automatically it is washed with the detergent and followed by the tap water and the distilled water. Okay, so this is about the cleaning of containers, closures and the equipments. Okay, then after cleaning of these required equipments or glasswares, the next step is the collection of materials. Collection of materials means what? Which are the ingredients are to be added in the formulation? They are first collected. Okay, so the various ingredients of the formulation of parental preparations are weighed and collected in the preparation room. Okay, जे काही आपल्याला ingredients add करायचे पॅरेंटलमध्ये, लाईक ड्रग असेल किंवा इतर adjuvants असतील, ते फर्स्ट आपण कलेक्ट करायचे आहेत आणि वे करून त्यांना आपण प्रिपरेशन रूममध्ये घ्यायचं आहे. ओके, देन द रॉ मटेरियल्स रिक्वायर्ड इन द प्रिपरेशन ऑफ पॅरेंटल प्रोडक्ट शूड बी प्युअर. ओके, जे काही रॉ मटेरियल्स ॲडजुवंट्स आपण यूज करतो आहे, दे शूड बी इन प्युअर फॉर्म. ओके, दे हॅज अ हाय प्युरिटी. अगेन नेक्स्ट वन इज अ व्हेइकल, अगेन इट इज अ टाईप ऑफ इन्ग्रेडियंट. ओके, सो फॉर पॅरेंटल वी आर युझिंग द वॉटर फॉर इंजेक्शन विच इज फ्री फ्रॉम पायरोजन्स अँड द मायक्रो ऑर्गॅनिझम. ओके, सो ऑल द इन्ग्रेडियंट्स, ॲडजुवंट्स, व्हेइकल आर कलेक्टेड अँड वेड अँड टेकन इन द प्रिपरेशन रूम. The next step is the preparation of parental product. Okay, in preparation room or in aseptic room, the preparation of parental is done. While preparing the parental product, the pharmacist should decide the order of mixing and the exact method of preparation to be followed before preparing the parental product. ओके, जसं की तुम्हाला सांगितलं, पॅरेंटल प्रोडक्ट्स दे कॅन बी सोल्युशन्स, दे कॅन बी सस्पेन्शन, इमल्शन्स, ड्राईड प्रोडक्ट्स. ओके, सो अकॉर्डिंग टू द नीड ऑफ फॉर्म्युलेशन, द फार्मासिस्ट शूड डिसाईड द मेथड ऑफ मिक्सिंग. ओके, आपल्याला कोणते इन्ग्रेडियंट फर्स्ट डिझॉल्व्ह करायचे आहेत किंवा ते मिक्स करायचे आहेत, ही जी काही प्रोसिजर आहे, स्टँडर्ड प्रोसिजर, ती फर्स्ट फार्मासिस्टने डिसाईड करायची आहे. आणि आफ्टर दॅट ती प्रोसिजर फॉलो करून आपल्याला फायनल प्रोडक्ट तयार करायचं आहे. ओके, अँड ऑल द पॅरेंटल प्रिपरेशन शुड बी प्रिपेअर्ड अंडर द स्ट्रिक्ट असेप्टिक कंडिशन्स. ओके, पॅरेंटल प्रिपरेशन आपण असेप्टिक रूममध्ये किंवा असेप्टिक कंडिशनमध्येच करायचे आहेत. द इन्ग्रेडियंट्स आर ॲक्युरेटली वेड separately and dissolve in the vehicle as per the method of preparation to be followed. Again, आपली मेथड डिसाईड झाली किंवा ऑर्डर ऑफ मिक्सिंग किंवा प्रोसिजर आपण फायनलाइज केल्यानंतर, अकॉर्डिंग टू प्रोसिजर आपल्याला काय करायचं आहे, प्रिपरेशन तयार करायचं आहे इन द असेप्टिक कंडिशन्स. ओके, सो दिस इज अवर फायनल प्रोडक्ट. After preparation of final product, the filtration is done. So for the filtration of parental preparation,
द बॅक्टेरिया प्रूफ फिल्टर्स सच एज फिल्टर कॅन्डल सीड्स फिल्टर मेम्ब्रेन फिल्टर अँड द सिंटर ग्लास फिल्टर्स आर यूज. ओके, फायनल प्रोडक्ट तयार करून झाल्यानंतर काय करायचं आपल्याला, ते फॉर्म्युलेशन फिल्टर करायचं आहे. अँड फॉर द फिल्टरेशन ऑफ पॅरेंटल प्रिपरेशन द बॅक्टेरिया प्रूफ फिल्टर्स आर यूज. ओके, सो द फिल्टर्स लाईक फिल्टर कॅन्डल देन सीड्स फिल्टर मेम्ब्रेन फिल्टर अँड द सिंटर ग्लास फिल्टर्स आर यूज टू फिल्टर द पॅरेंटल प्रिपरेशन्स. ओके, सो द मेन एम ऑफ फिल्टरेशन इज वॉट, टू रिमूव द फॉरेन पार्टिकल्स ऑर फायबर्स ओके विच आर प्रेझेंट इन द प्रिपरेशन. फिल्टरेशन आपण का करतो तर फॉर्म्युलेशनमध्ये जे काही फॉरेन पार्टिकल्स किंवा फायबर्स असतील किंवा वॉट एवर जे काही विजिबल पार्टिकल्स असतील ते आपल्याला रिमूव्ह करण्यासाठी आपण काय करतो आहे, फिल्टरेशन करतो आहे. बट इन केस ऑफ पॅरेंटल प्रिपरेशन द फिल्टरेशन कॅन बी डन फॉर द स्टरलायझेशन पर्पज. ओके, आपण पॅरेंटल प्रिपरेशनचं फिल्टरेशन करून ऑटोमॅटिकली त्याचं स्टरलायझेशनसुद्धा करू शकतो बाय युझिंग द बॅक्टेरिया प्रूफ फिल्टर्स अंडर द असेप्टिक कंडिशन. ओके, ऑटोमॅटिकली आपण बॅक्टेरिया प्रूफ फिल्टर्स किंवा डिफरंट ग्रेड्स ऑफ सेंटर ग्लास फिल्टर यूज करून अलॉंग विथ फिल्टरेशन आपण त्याचं स्टरलायझेशनसुद्धा करू शकतो इन द असेप्टिक कंडिशन्स. ओके, सो दीज आर द फोर स्टेप, वी हॅव सीन द फोर स्टेप दॅट इज क्लिनिंग ऑफ कंटेनर्स, देन आफ्टर क्लिनिंग कलेक्शन ऑफ मटेरियल. ओके, मटेरियल्स लाईक डिफरंट टाईप्स ऑफ एडजुवेंट्स ड्रग व्हेइकल्स आर फर्स्ट कलेक्टेड अँड वेड ॲक्युरेटली. आफ्टर दॅट प्रिपरेशन ऑफ पॅरेंटल प्रिपरेशन. ओके, व्हाईल प्रिपेरिंग द पॅरेंटल प्रिपरेशन फार्मासिस्ट शूड डिसाईड द ऑर्डर ऑफ मिक्सिंग अँड फार्मासिस्ट शूड फॉलो द प्रोसिजर ऑर ऑर्डर ऑफ मिक्सिंग टू प्रोड्यूस अ फायनल पॅरेंटल प्रिपरेशन. ओके, तर आता इथे आपला प्रोडक्ट तयार झाल्यानंतर आपण काय करतो आहे, त्याचं फिल्टरेशन करतो आहे. सो डिफरंट टाईप्स ऑफ बॅक्टेरिया प्रूफ फिल्टर्स आर यूज फॉर द फिल्टरेशन, और वी कॅन डू फिल्टरेशन अलॉंग विथ अ स्टरलायझेशन इन द असेप्टिक कंडिशन. ओके, सो आफ्टर फिल्टरेशन नेक्स्ट स्टेप इज द फिलिंग द प्रिपरेशन इन फायनल कंटेनर. ओके, फिल्टरेशन करून झाल्यानंतर काय करायचं आपल्याला, पॅरेंटल प्रिपरेशन सुटेबल अशा कंटेनर्समध्ये लाईक ॲम्पूल्स किंवा वायल्समध्ये आपल्याला फिल करायचं आहे. ओके, सो द फिल्टर प्रोडक्ट इज फिल्ड इन टू फायनल कंटेनर्स लाईक ॲम्प्यूल्स वायल्स अँड द ट्रान्सफ्युजन बॉटल विच आर प्रिव्हियसली क्लीन अँड ड्राईड. ओके, पॅरेंटल प्रिपरेशन फिलिंग करण्यासाठी आपण आयदर ॲम्प्यूल्स यूज करू शकतो 5 ml 10 ml कपॅसिटीच्या और 1 ml 2 ml ऑल्सो देअर, किंवा डिफरंट टाईप्स ऑफ वायल्स आपण यूज करू शकतो, अंबड ग्लास असलेल्या वायल्स किंवा ट्रान्सपरंट ग्लास वायल्स और ट्रान्सफ्युजन बॉटल्स आपण यूज करू शकतो. ओके, सो दे जे काही कंटेनर्स आपल्याला यूज करायचे आहेत दे शुड बी फर्स्ट क्लीन अँड ड्राईड. त्यांना आपण आधी काय करायचं आहे, क्लीन करून कम्प्लिटली ड्राय करायचं आहे. सो ॲम्प्यूल्स आर यूज फॉर फिलिंग द सिंगल डोस. ओके, जसं की आपण फर्स्ट इयरमध्ये प्रॅक्टिकलमध्ये पॅरेंटल प्रिपरेशन केले आहेत त्याच्यामध्ये आपण ॲम्प्यूल्स यूज केल्या होत्या, बरोबर आहे. जर का आपल्याला सिंगल डोस फिल करायचा असेल तर त्यासाठी आपण ॲम्प्यूल्स यूज करतो, आणि मल्टी डोस फिल करण्यासाठी किंवा मल्टिपल डोसेस फिल करण्यासाठी आपण वायल्स यूज करतो. ओके, आणि त्या वायल्सने आपण काय करतो आहे, रबर क्लोजरने सील करतो आहे फॉर द इझी रिमूवल ऑफ अ डोस ॲट इच टाईम. ओके, जर का आपला सिंगल डोस असेल प्रिपरेशनचा तर तो आपण ॲम्प्यूलमध्ये फिल करतो आहे, आणि मल्टिपल डोसेस जर का असतील 5 doses, 10 doses देन अगेन आपण काय करतो आहे, त्यासाठी वायल्स यूज करतो आहे, आणि त्या वायल्स जनरली रबर क्लोजरने क्लोज केल्या जातात. ओके, सो आता हे रबर क्लोजरने आपण का त्याला सील करतो आहे, तर फॉर द इझी रिमूवल ऑफ सिंगल डोस ॲट इच टाईम. ओके, रबर क्लोजरमधून आपण हायपोडर्मिक निडल यूज करून इझी
सिंगल डोज रिमूव करू शकतो, बरोबर आहे. अगेन आपण फिलिंगसाठी ट्रान्सफ्युजन बॉटलसुद्धा यूज करू शकतो. सो ऑन स्मॉल स्केल द फिलिंग इज डन मॅन्युअली बाय युझिंग द हायपोडर्मिक सिरिंज अँड निडल. ओके, जर का स्मॉल स्केल फिलिंग असेल तर आपण त्यासाठी काय करतो आहे, मॅन्युअली ते फिलिंग केलं जातं बाय युझिंग हायपोडर्मिक सिरिंज अँड निडल, जसं की तुम्ही फर्स्ट इयरला असताना प्रॅक्टिकलमध्ये केलं आहे, बरोबर. काय करतो आपण तिथे सिरिंज आणि निडल यूज करून सिंगल सिंगल डोस इच ॲम्प्युलमध्ये फिल करतो. बट ऑन लार्ज स्केल द ऑटोमॅटिक फिलिंग मशीन्स आर यूज. ओके, सो दिस इज अबाउट द लिक्विड. अगेन इफ द पॅरेंटल प्रिपरेशन आर स्टराइल पावडर्स देन दे आर फिल्ड इन टू कंटेनर्स बाय इंडिव्हिज्युअल वेईंग ऑर बाय युझिंग ऑटोमॅटिक ऑर अ सेमी ऑटोमॅटिक डिवायसेस. ओके, जर का पॅरेंटल प्रिपरेशन हे आपलं स्टराइल पावडर असेल तर त्या ठिकाणी आपण काय करतो आहे, त्यांना इंडिव्हिज्युअली त्यांचा सिंगल डोस वे करून इच कंटेनरमध्ये फिल केला जातो, किंवा काही ठिकाणी ऑटोमॅटिक किंवा सेमी ऑटोमॅटिक मशीनसुद्धा यूज केले जातात. अगेन ऑल दिस फिलिंग प्रोसिजर इज डन अंडर द स्ट्रिक्ट असेप्टिक कंडिशन्स. सो व्हाईल फिलिंग द ॲम्प्युल्स मॅन्युअली द केअर शुड बी टेकन. ओके, ॲम्प्युल जर का आपण मॅन्युअली फिल करत असू बाय युझिंग सिरिंज अँड निडल, देन आपल्याला सर्टन एक तिथे केअर घ्यावी लागते, दॅट इज ड्युरिंग फिलिंग द ॲम्प्युल्स सोल्युशन शुड बी फिल्ड बिलो द नेक ऑफ ॲम्प्युल अँड द सोल्युशन शुड नॉट टच द नेक ऑफ द ॲम्प्युल. ओके, जसं की तुम्ही गेल्या वर्षी बघितलं असाल ॲम्प्युल फिल करताना काय करायचं, आपल्याला सिरिंज आणखी निडल यूज करून आपण जे काही पॅरेंटल प्रिपरेशन आहे ते ॲम्प्युलमध्ये फिल करतो, बरोबर आहे. सो फिल करताना काय करायचं, आपल्याला ॲम्प्युलच्या बिलो द नेक, त्याच्या नेकपर्यंत किंवा त्याच्याखालीच आपल्याला ते प्रिपरेशन फिल करायचं आहे. अगेन काळजी काय घ्यायची, आपल्याला द सोल्युशन शुड नॉट टच टू द नेक ऑफ द ॲम्प्युल. जी काही ॲम्प्युलची वरती नेक असते, ओके, त्याला आपण कुठेही सोल्युशन टच करायचं नाही आहे. सो व्हाय दिस इज डन, इट इज डन टू प्रिव्हेंट द क्रॅकिंग अँड स्ट्रेनिंग ऑफ द नेक ऑफ ॲम्प्युल ॲट द टाईम ऑफ सिलिंग. ओके, जनरली ॲम्प्युल्स काय केल्या जातात, बाय युझिंग बर्नर किंवा हीट यूज करून आपण काय करतो आहे, त्याचं सिलिंग करतो आहे. सो हे सिलिंग करत असताना जर का त्याच्या नेकमध्ये काही सोल्युशन स्टिक झालं असेल तर काय होणार, ते बर्न होणार आणि त्याचे ब्लॅक पार्टिकल्स आपल्या सोल्युशनमध्ये येऊ शकतात, किंवा ॲम्प्युल तिथे ब्रेक होण्याचे सुद्धा चान्सेस असतात. सो केअर शुड बी टेकन व्हाईल फिलिंग द ॲम्प्युल्स मॅन्युअली, दॅट इज द सोल्युशन शुड नॉट टच टू द नेक ऑफ द ॲम्प्युल अँड इट इज फिल्ड बिलो द नेक ऑफ ॲम्प्युल टू प्रिव्हेंट द ब्रेकिंग अँड क्रॅकिंग ऑर स्टेनिंग ॲट द नेक ऑफ ॲम्प्युल व्हाईल सिलिंग बाय युझिंग द हीट. ओके, सो इट इज अबाउट फिलिंग फॉर स्मॉल फॉर सिंगल डोस ॲम्प्युल्स आर यूज, फॉर मल्टिपल डोसेस वायल्स आर यूज, और ट्रान्सफ्युजन बॉटल्स आर यूज. द नेक्स्ट स्टेप आफ्टर फिलिंग वॉट इज डन, दॅट इज सिलिंग. ऑल द कंटेनर्स आर सील्ड. And sealing is done immediately after the filling. Again, ampules are sealed manually by rotating the neck of the ampule in the flame of Bunsen burner. Okay? तुम्ही सगळ्यांनी ॲम्प्युलचं सिलिंग केलं आहे, काय करतो आहे आपण, बाय युझिंग बन्सेन बर्नर ॲम्प्युल्स द नेक ऑफ द ॲम्प्युल इज रोटेटेड इन द फ्लेम ऑफ बन्सेन बर्नर अँड इट इज सील्ड. Or we can say it as a fusion method. So this is the manual process. But on large scale, the ampule sealing machine is used in which the tip of ampule is fused to seal it. Okay? Manually apan kaay karto hai? Ampule chi neck apan Bunsen burner cha flame madhe rotate karto hai ani tala apan seal karto hai. But on large scale, the different sealing machines are used in which
द नेक ऑफ द एम्प्यूल ऑटोमेटिकली गेट सील्ड बाय द और इट इज गेट फ्यूज इन प्रेजेंस ऑफ हीट. अगेन द वायल्स एंड ट्रांसफ्यूजन बॉटल्स आर सील्ड बाय यूजिंग द रबर क्लोजर्स. ओके ऑल ऑफ यू नो द रबर क्लोजर्स, ग्रे कलर्ड रबर क्लोजर्स आर देयर. ओके जे काही आपले वायल्स आहेत किंवा ट्रान्सफ्युजन बॉटल्स त्यांना आपण रबर क्लोजरने सील करतो आहे. अगेन द रबर क्लोजर इज हेल्ड इन प्लेस बाय क्रिम्पिंग द ॲल्युमिनियम कॅप्स विच इज डन मॅन्युअली ऑर बाय मेकॅनिकल मशीन. ओके जे काही रबर क्लोजर्स आहेत त्यांना अगेन आपण काय करतो आहे वरून ॲल्युमिनियम क्रिम्पने सील करतो आहे. ओके तुम्ही सगळ्यांनी हे बघितलं असाल जे काही वायर्स असतात ओके त्यांच्या रबर क्लोजरच्या वरती अगेन त्याला एक ॲल्युमिनियमची सीलिंग असते. ओके दे आर नोन ॲज ॲल्युमिनियम कॅप्स अँड दे आर प्लेस ओवर द रबर क्लोजर बाय द क्रिम्पिंग मशीन. ओके द डिफरंट क्रिम्पिंग मशीन्स आर यूज और इट इज डन मॅन्युअली और ऑटोमॅटिक मशीन्स और मेकॅनिकल मशीन्स आर यूज टू क्रीम द ॲल्युमिनियम सील ओवर द रबर क्लोजर्स. ओके सो ॲम्प्युल्स आपण सील करण्यासाठी आयदर मॅन्युअली करू शकतो किंवा ऑटोमॅटिक सीलिंग मशीन तिथे यूज करायचे आहेत. अँड जनरली ॲम्प्युल्स आर सील्ड बाय फ्युजन मेथड और बाय युझिंग हीट. अगेन वायल्स आणि ट्रान्सफ्युजन बॉटल्स हे आपण रबर क्लोजरने सील करतो आहे. अगेन रबर क्लोजरच्या वरती पुन्हा आपण ॲल्युमिनियम कॅप त्यांना क्रीम करतो त्याच्यावरती. द नेक्स्ट मेथड इज द स्टरलायझेशन विच इज द मोस्ट इम्पॉर्टंट स्टेप. ओके सो जस्ट वी विल रिवाइज व्हॉट यू हॅव सीन. फर्स्ट स्टेप इज द क्लिनिंग ऑफ कंटेनर क्लोजर अँड इक्विपमेंट. आफ्टर दॅट कलेक्शन ऑफ इन्ग्रेडियंट्स. देन नेक्स्ट वन इज प्रोसेसिंग ऑफ और प्रिपरेशन ऑफ पॅरेंट्रल. आफ्टर प्रिपरेशन ऑफ प्रोडक्ट फिल्ट्रेशन इज डन. आफ्टर फिल्ट्रेशन फिलिंग इन अ सुटेबल कंटेनर इज डन अकॉर्डिंग टू नीड और अकॉर्डिंग टू डोज. द डिफरंट कंटेनर्स आर यूज टू फिल द पॅरेंटल प्रिपरेशन. आफ्टर फिलिंग इमिजिएटली सीलिंग इज डन. अगेन डिफरंट टेक्निक्स आर यूज टू सील द कंटेनर्स विच आर रिक्वायर्ड. द रबर क्लोजर्स आर यूज. ओके सो आफ्टर सीलिंग स्टरलायझेशन इज डन. ओके सो द पॅरेंटल प्रिपरेशन शुड बी स्टरलाइज इमिजिएटली आफ्टर सीलिंग इन इट्स फायनल कंटेनर. फायनल कंटेनरमध्ये फिल केल्यानंतर इमिजिएटली आपल्याला त्याचं स्टरलायझेशन करायचं आहे. अगेन दिस स्टरलायझेशन इज डन बाय द डिफरंट मेथड्स ऑफ स्टरलायझेशन डिपेंडिंग ऑन द नेचर ऑफ मेडिकामेंट विच इज प्रेझेंट इन द पॅरेंटल प्रिपरेशन. अगेन स्टरलायझेशनच्या सुद्धा डिफरंट टेक्निक्स आहेत. अगेन अकॉर्डिंग टू नेचर ऑफ मेडिकामेंट और नेचर ऑफ ड्रग विच इज ॲडेड इन द पॅरेंटल प्रिपरेशन द डिफरंट स्टरलायझेशन टेक्निक्स विच आर सुटेबल फॉर दॅट प्रिपरेशन आर यूज. सो फॉर थर्मोस्टेबल ड्रग द ड्रग विच आर थर्मोस्टेबल विच कॅन टॉलरेट द हाय टेम्परेचर और हाय प्रेशर दॅट आर थर्मोस्टेबल ड्रग. अँड दीज थर्मोस्टेबल ड्रग्स आर स्टरलाइज और थर्मोस्टेबल मेडिकामेंट कंटेनिंग इन पॅरेंटल प्रिपरेशन आर स्टरलाइज बाय ऑटोक्लेविंग. ओके डिफरंट ऑटोक्लेव्स आर यूज एट द टेम्परेचर ऑफ 115 डिग्री सेल्सियस टू 116 डिग्री सेल्सियस फॉर 30 मिनिट्स और 121 डिग्री सेल्सियस फॉर 20 मिनिट्स. ओके जे ड्रग थर्मोस्टेबल आहेत की जे हाय हीटसुद्धा टॉलरेट करू शकतात किंवा ते हाय टेम्परेचरला स्टेबल राहतात त्यांच्यासाठी आपण ऑटोक्लेव यूज करू शकतो.
जनरली ऑटोक्लेवमध्ये 115 डिग्री सेल्सिअसला 30 मिनिटांसाठी आपण स्टरलायझेशन करू शकतो किंवा 121 डिग्री सेल्सिअसला 20 मिनिटांसाठी स्टरलायझेशन करू शकतो किंवा आपण हॉट एअर ओव्हनसुद्धा यूज करू शकतो आणि हॉट एअर ओव्हनमध्ये 160 डिग्री सेल्सिअस फॉर 2 आवर्स आपण स्टरलायझेशन करू शकतो. सो दिस इज अबाउट थर्मोस्टेबल ड्रग. आणि जर आपण ऑटोक्लेव यूज करू शकतो ओके किंवा हॉट एअर ओव्हनसुद्धा यूज करू शकतो. बट द ड्रग विच आर थर्मोलेबाईल विच गेट डिकम्पोज ॲट द हाय टेम्परेचर और विच कॅन नॉट टॉलरेट हाय टेम्परेचर दॅट इज थर्मोलेबाईल ड्रग. सो फॉर द थर्मोलेबाईल प्रिपरेशन दे आर स्टरलाइज्ड बाय यूजिंग द फिल्ट्रेशन थ्रू अ सुटेबल बॅक्टेरिया प्रूफ फिल्टर. द डिफरंट ग्रेड्स ऑफ बॅक्टेरिया प्रूफ फिल्टर्स आर यूज टू स्टरलाइज और टू रिमूव द बॅक्टेरिया फ्रॉम द प्रिपरेशन. अगेन द पॅरेंटल प्रिपरेशन विच आर स्टरलाइज बाय द फिल्ट्रेशन मेथड मे कंटेन अ सुटेबल थर्मो कंटेन अ सुटेबल बॅक्टेरियोस्टॅटिक एजंट टू प्रिव्हेंट द ग्रोथ ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम. ओके जे पॅरेंटल प्रिपरेशन फिल्ट्रेशनने स्टरलाइज केले जातात अशा प्रिपरेशनमध्ये जनरली बॅक्टेरियोस्टॅटिक एजंट्स किंवा अँटी बॅक्टेरियल एजंट्स ॲड केले जातात लाईक फिनाईल मर्क्युरिक नायट्रेट. ओके अगेन दिस स्टरलाइज प्रोडक्ट इज फिल्ड इन टू द फायनल कंटेनर्स अँड सील्ड. And all these filtration, filling, sealing are done under the aseptic conditions. Okay, the next step is the evaluation of again for sterilization of thermolabile drug the gaseous sterilization methods are used in which the material or the preparation are exposed to ethylene oxide or a propylene oxide gas. So gaseous sterilization method can be used to sterilize the thermolabile preparations. Okay, so again next step is the evaluation of parental preparation. So different tests are done to evaluate the different properties of the preparation like their clarity, their sterility, their pyrogenicity. Okay, again to check the leakage of container, again the percentage of active ingredients are again evaluated by doing the different assays of the preparation. Okay, so to check the sterility of product the sterility test is done to check the clarity of product, clarity test is done to check the breaking or leakage of the container, the leakage test is done to check the presence of pyrogens or absence of pyrogen, or to check the pyrogenicity, pyrogen test is done, again to evaluate the amount of active ingredient that is drug present in preparation, the different assays are done. Okay, so in next lecture we will see in detail about the each test. ओके आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये प्रत्येक टेस्ट इन डिटेलमध्ये स्टडी करायची आहे. जसं की स्टरिलिटी टेस्ट आहे तर त्याच्या डिफरंट मेथड्स कोणत्या, त्याची प्रोसिजर काय आहे, ओके किंवा त्याचे रिझल्ट कसे इव्हॅल्युएट केले जातात. देन क्लॅरिटी टेस्ट असेल, त्याच्या डिफरंट टेक्निक्स कोणत्या आहेत, त्याचे लिमिटेशन्स काय आहेत, या सगळ्या गोष्टी आपण इन डिटेलमध्ये बघायचे आहेत. And that we will see in the next coming lectures. Then last step is the labeling and packaging. So after evaluation of parenteral preparation, the ampules, vials or the transfusion bottles are properly labeled and packed. Okay, and that label should contain the name of preparation, the quantity of preparation,
देन मॅन्युफॅक्चरिंग लायसन नंबर, बॅच नंबर ऑफ द प्रोडक्ट, देन डेट ऑफ मॅन्युफॅक्चरिंग, डेट ऑफ एक्सपायरी, देन डिफरंट स्टोरेज कंडिशन्स, द रिटेल प्राईस अँड द मॅन्युफॅक्चरर्स ॲड्रेस. ओके, ऑल द पॉइंट्स आर टू बी इन्क्लुडेड इन द लेबल. So this is about the processing of parental repression. Again, this is the important point as per the exam point of view. हा पॉईंट सुद्धा तुम्हाला एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. तुम्हाला कंप्लीट प्रोसेस विचारली जाते, त्यामध्ये तुम्हाला हे सर्व 9 पॉईंट्स एक्सप्लेन करावे लागतात. ओके, किंवा तुम्हाला याच्यामध्ये सिंगल टेस्ट सुद्धा विचारली जाते. राईट अ नोट ऑन सर्विलिटी टेस्ट और राईट अ नोट ऑन क्लॅरिटी पायरोजन टेस्ट. ओके, सो ह्या 5ही टेस्ट तुम्हाला इम्पॉर्टंट आहेत, त्यामुळे आपण त्या नेक्स्ट लेक्चरमध्ये इन डिटेलमध्ये बघूया. जर का तुम्हाला सिंगल क्वेश्चन विचारला गेला की राईट डाऊन द प्रोसेसिंग ऑफ पॅरेंटल प्रिपरेशन, देन तुम्हाला ह्या 9 स्टेप इथे एक्सप्लेन कराव्या लागतात. ओके, सो फॉर एनी क्वेरी प्लीज आस्क टू मी अँड थँक्यू फॉर युअर अटेन्शन. ओके, सो थँक्यू.